पिकाला पुरेल तसा पाऊस आहे. पण तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो, आणखीन एक परिस्थिती बघितली तर तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगू इच्छितो. अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना आला त्यानंतर काय होतं, दरवर्षी आतापर्यंत एक रेकॉर्डमध्ये त्याच्यामध्ये सुद्धा मी बघितल्याच्यानंतर बघितल्याच्यानंतर काय झालं, ज्या ज्या वर्षी धोंड्याचा महिना आला त्या वर्षी काय होतं, म्हणजे ऑगस्टपर्यंत, म्हणजे जून जुलै ऑगस्टपर्यंत पाऊस कमीच असतो. पिकाला पुरेसा आहे इतकाच पाऊस पडतं, काही भाग सोडून देतो. पण त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे ज्या ज्या वर्षी धोंड्याचा महिना आला त्या वर्षी पाऊस पडलेला आहे. म्हणून म्हणतो की आणखीन सध्या सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये चांगला पाऊस आहे. म्हणजे आता तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की 5 सप्टेंबरनंतर आणखीन परत पाऊस वाढणार आहे. आणि परत एक सांगू इच्छितो, काय झालं आतापर्यंत देशामध्ये सुरुवातीला जे जून महिन्यामध्ये मान्सून आल्याच्यानंतर एक चक्रीवादळ अरबी समुद्रात झालं आणि ते काय झालं, उत्तरकडे म्हणजे राजस्थानमधून गुजरातमधून मध्य प्रदेशकडून उत्तरकडे गेले आणि तिथं स्थिरावलं. मग ते स्थिरावल्याच्यानंतर मग ते काय होतं, नंतर येणारा पाऊस काय होतो, तो सगळा म्हणजे बाष्प आलेलं ते परत तिकडल्या भागामध्ये खेचलं जातं. म्हणून यावर्षी तुम्ही बघा, म्हणजे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हिमालय, आसाम, छत्तीसगड तिकडल्या भागातच पाऊस जास्त आहे. पण आता याच्यानंतर जे पाऊस येईल, समजा 5 सप्टेंबरनंतर पाऊस येणार राज्यामध्ये, परत पावसाला चांगलं पोषक वातावरण तयार होणार राज्यामध्ये.